ಮನದಲ್ಲಿ ಬಂದನು ಮಾನದಲ್ಲಿ ಮಾಯವಾದನು. नाड कोडिकलचे नाड आम्ही पुरा कंची कंची नाड पुरा दुकल नाड अमितक नाड नाड कारणದಂತೆ ಮಾಯವಾದನು. कुठली नाड असागी माझ्या संगाती नाडी कप्पू नडीचे आता मका पळून बियो ना मुनीस. लूसी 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 एक मुनीस गेलो मका पळून बियो नांगतो कोण एक नाड असागी आ मका आणि तुका सुटले या कोडिकल दुसरी नाड कंची असागो कोडिकल ಅಂತ ಅಷ್ಟೇ ನಾಡು ಮುಳ್ಯಾರ ತೂವನ್ ಯಾವ ಮಾತ್ರ ಓಯ್ आमका पळून मात्र बियेजे वो बिये ना पे उंडो हंसोगी आजका सोडीनजो या या त्याच्या पट्ट्याने या मूतोंक बैरताना गुमटेक दरन चिड्डी अंताच्या जायत जायत आणि काळ सगळी मेल्ले वाटरे मेल्ले आणि घरा एक असं बायल आणि ताजे काल ऐकवचे साहेब आणि वसून घरा वसून ಇಲ್ಲಿ ಮಾಸ್ಲಿ ಅಡ್ನ ಇಲ್ಲ ತಂದಿಜೆ ಜೈಜೆ ಹೆಚ್ಚು ಕೊಲೆಜೆ ಯಾರಿ ಹೆಚ್ಚು ವಿದ್ಯೆ ಅಂತ ಲಿಲ್ಲಿ ಲಿಲ್ಲಿ ವಿದ್ಯೆ ಅಂತ ಲಿಲ್ಲಿ ಸಂತನ ಲಿಲ್ಲಿ मुझे लिली आणि काले हम ते बायल मुझे रसला ते नाडक वेल्ली नाड त्याच्या उपात्र साहेब आणि काले बोला आता नाही की तू सकाळी गेलाय तुका सांगले नाही मसले अडून सांगलो बुरगी उपाशी निघल्यात ते अले साहेबिनी मसली आडल्या तू किती बोलतय तुझे किती एक दोघांना वेळले कोण कोण सैतान वेळली दोघांना तारीच जाईत तुझे वेळ तू वाटलं सैतान तू बघताय तारी दोघांना विचारले ते भूता भूता म्हणताय भूता तानी वेळले तानी दामकत आहे की ताज्या काही तू तुझ्या तुझ्या घरी वाढ जायचं तू का विस्कोल येत जर मासले असत आता कर ते तुझ्या नाडी कोणती नाडीच्या घरात राव अरे आता दिसता वो सर जाय ಒಡ್ಲಿ ನಾಡು आमचे ಒಡ್ಲಿ ನಾಡು भितर असागो कालें करचे आता आमी कालें करचें गोता आम सर रुका ए उंकाळता तू काले करताय हांव वचून चिंचेच्या रुखाक उमकळटांगो काले ते एकच न्ही दोनी काले जाल्यार कितें गो या मनशांत पयसिया कोडिकलांत हांव आनी तू मात्र नाड कळ्ळें मू या या या